आपण करणार आहे शेवची भाजी। त्याच्यासाठी लागणारे साहित्य, हा 1 वाटी शेव घेतलाय मी। हा मी 3 टोमॅटोचा पेस्ट करून घेतलेला आहे। ह्याच्यात काही टाकलेलं नाही, फक्त टोमॅटोचा पेस्ट करून घेतलेला आहे। बारीक कापून घेतलेला 1 कांदा। गॅस ऑन करते। 1 चमचा तेल घालणार आहे। तेल गरम झालेलं आहे। 1 चमचा मोहरी घालूया। हा 1 चमचा जिरा, गॅस बारीक ठेवायचा आहे आपल्याला। बारीक ठेवूनच फोडणी द्यायची आहे। थोडा अद्रक लसूण पेस्ट केलेला आहे। अद्रक लसूण पेस्टला थोडं परतू द्यायचे। ह्याच्यात आपण कांदा घालूया। त्याला छानसं परतून घ्यायचं आहे। 1 चमचा धनिया पावडर। धनिया पावडर थोडं जास्त टाकलं तरी चालते। गरम मसाला आपल्याला थोडंच टाकायचं आहे। थोडा गरम मसाला, 1-2 चमचा लाल मिरची पावडर, थोडीशी कस्तुरी मेथी। सगळं छान परतून घ्यायचं आहे। गॅस बारीक ठेवूनच परतून घ्यायचं आहे आपल्याला। फक्त टोमॅटोचंच आपल्याला पेस्ट करून घ्यायचं आहे। कांदा कापूनच टाकायचा आहे, कारण भाजी छान होती। आता मी हे ग्रेव्ही केलेलं ह्याच्यात घालणार आहे। चवीनुसार मीठ घालायचं आहे। त्याला थोडंसं परतून घ्यायचं। त्याला 1-2 मिनिट छान परतून घ्यायचं आहे। थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आपल्याला। छान उकळी घ्यायची ह्याची। हा ग्रेव्ही बघा किती छान दिसतो। आता ग्रेव्हीला आता छान उकळी आलेला आहे। ह्याच्यात आपण शेव घालायचे।
त्याच्या आधी मी 1 चमचा साखर टाकते. हे टाकल्याने भाजी खूप चव लागते. सगळ्यांना हा नक्कीच भाजी आवडतो. तर मी आता शेव घालणार आहे. गॅस बंद करायचा आहे आपल्याला. आपली शेवची भाजी आता तयार झाली. हे मी गॅस बंद केलेला आहे. ह्याला 1-2 मिनिट झाकून ठेवूया. भाजी झालेली आहे का बघूया. ही आपली भाजी आता तयार झाली आहे. तुम्हाला जास्त ग्रेव्ही पाहिजे असेल तर तुम्ही अजून थोडं पाणी याच्यात ॲड करू शकता.